नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे बाजार आमटी. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 चमचा तुरीची डाळ, 1 चमचा मसूरची डाळ, 1 चमचा मुगाची डाळ, 1 चमचा उडदाची डाळ आहे, 1 चमचा चना डाळ आणि 1 चमचा मटकीची डाळ आणि एक छोटं टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे. तुरीची डाळ, मसूरची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, चण्याची डाळ, मटकीची डाळ. तर ही 4 ते 5 माणसांना आमटी पुरल एवढं ही साहित्य घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर 2-2 वाटी घ्यायच्या भरून. तर सेम एक मापानं जर घेतले ना तर चवीला एकदम छान लागते. ही पंढरपूरची स्पेशल आमटी आहे. तर आता हिला मी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेते. चांगली चोळून पूर्ण डाळ चांगली धुवून घ्यायची. म्हणजे ह्याच्यामध्ये बघा घाण पाणी भरपूर निघतं, त्यामुळे ही स्वच्छ धुवून घ्यायची. 2 ते 3 पाण्यानं बघा डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये 1 टमाटर टाकायचं आणि थोडंसं पाणी आणि ह्याला कुकरमध्ये 5 शिट्ट्या करून घ्यायच्या बघा. तर मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी पाणी ओतलेलं आहे, 1 लिंबाची फोड टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये हा टोप ठेवते आणि बारीक गॅसवर 5 शिट्ट्या करून घेते. कुकरमधनं डाळ शिजवून घेतलेली आहे बघा. अशी शिजवायची बघा, अशी गाळ झाला पाहिजे एकदम. एक कांदा बघा बारीक कापून घेतलेला आहे. लसूण, आलं आणि सुकं खोबरं. 1 गड्डी लसूण आहे, अर्धा इंच आलं आहे आणि थोडंसं सुकं खोबरं आहे, ते मी टेचून घेतलेलं आहे. कोथिंबीर आहे, गरम मसाला पावडर आहे, ही बेगडी मिरची पावडर आहे, मीठ आहे, मोहरी, जिरे, थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर. ही तिखटवाली मिरची पावडर आहे. घाटी मसाला, फोडणीसाठी कढीपत्ता आणि तेल. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. दोन चमचे तेल आणि तेल चांगलं गरम होऊन द्यायचं, म्हणजे फोडणी चांगली बसते. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि एक बारीक आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा पण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजलेला आहे. त्यात आता बाकीचे साहित्य टाकूया. अर्धा चमच्याला बी कमी थोडीशी हळद आणि लसूण, सुकं खोबरं आणि अर्धा इंच आलं. सुकं खोबरं एकदम थोडंसं आहे, चांगलं भाजून घेऊया. आता ह्याच्यामध्ये तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची पावडर टाका, कोणती पण टाकली तर चालेल. काळा मसाला, लसणाची चटणी, घाटी मसाला. हा घाटी मसाला आहे, फक्त ह्याच्यामध्ये कांदा लसूण मी घातलेला नाही आहे, तर तुम्ही तिखटाप्रमाणे वापरा तुमच्या. गरम मसाला पावडर. आता गॅस थोडा बारीक करायचा. आता ह्याच्यामध्ये आपण कलरसाठी बेगडी मिरची पावडर टाकतो अर्धा चमचा. मी ह्याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. जरी लसूण, सुकं खोबरं आल्यावर जरी कोथिंबीर टेचून घेतली तर आणि चवीला छान लागते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा. चवीप्रमाणे मीठ आणि ही जी आपण शिजवलेली आहे ना डाळ, आता आपण चांगली मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये ना गरम पाणी ओतायचं आहे, त्यामुळे मी डाळीमध्ये थंड पाणी ओतलेलं नाही आहे. हे बघा असं गरम पाणी ओतायचं. तुम्ही अशा माझ्या पद्धतीने डाळ बनवून बघा, एकदम चवीला इतकी छान लागेल ना. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी
ह्याच्यावर तुम्ही ही आमटी खाऊ शकता. भाताबरोबर किती छान लागते ना. जसं आता ही मी 5 माणसासाठी दाखवलेली आहे. हे बघा आपली डाळ ना फोडणी टाकलेली आहे. आता आपण ह्याला चांगली एक उकळी फुटून देऊया. आमटी बघा आपली चांगली उकळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आपण फोडणीला बी कोथिंबीर टाकली होती. वास तर एवढा छान सुटलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने डाळ झालेली आहे. जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही आहे. जर तुम्हाला ही बाजार आमटीची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.